प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बेभरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीच्या खाशेल्या कार्यावळींनी तुम्ही ब्रेस्ट कॅन्सर, किडनी फेल्युअर, काळजाचे दुयेस ह्या गंभीर दुयेसाविषयी माहिती जाणून घेतली. तसेच मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कसे योग्य आसा हे तुम्ही पळयले. तसेच पीडितांचे अनुभव तुम्ही ऐकले. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सरांनी क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटावरवी ह्या दुयेतींच्या जिवितान नॉर्मल्सी कशी हाडली ते पळोवन मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांची तुमका खात्री पटली आसतली. भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीवरवी खर दुयेसा संदर्भात तुमच्या गोय राज्यात जागृताय वाढत आसा. आमकां मोठ्या प्रमाणात मेळिल्ल्या तुमच्या प्रतिसादाक लागून हे सिद्ध जाता. देखून भलायकीची काळजी घेवपी ही कार्यावळ आमी फुडें सुरू दवरता. आयज तुमकां मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर ह्या भयानक आणि खर दुयेसाविषयी मार्गदर्शन करतले. कॅन्सरा खातीर जगान मरण येवप्यांची संख्या नेटान वाडत आसा. अशा वेळार ह्या दुयेसाविषयी जागरूक आसप खूप महत्वाचें. कॅन्सर म्हणजे नक्की कितें? मनशाक कितल्या प्रकारचे कॅन्सर जावपाक शकता? कॅन्सर कित्याक लागून जाता? हे दुयेस कशें डिटेक्ट जावपाक शकता? ताचेर मात करपाक नक्की कितें करप गरजेचें? कॅन्सर दुयेतीविशीं कसली काळजी घेवपाची गरज आसता? मॉडर्न होमिओपॅथीच्या खासा उपचार पद्दतीन दुयेतींक कसलो फायदो जाता? ह्या सारकिल्या तशेंच तुमच्या मनात येवपी हेर प्रस्नांच्यो जापो तुमकां ह्या कार्यावळीन मेळटल्यो. ही कार्यावळ म्हणजे समाजाची एका तरेन आरोग्यदायी सेवा म्हणल्यार चुकीचें थारचें ना. डॉक्टर विजय कुमार माने सरांच्या म्हत्वपूर्ण संशोधना खातीर कॅन्सरा कडेन कशे तरेन समर्थपणान तोंड दिवंक शकता हे दुयेतींच्या प्रत्यक्ष अणभवांतल्यान तुमकां हांगा कळटलें. ह्या दुयेसा बद्दल खुबशे गैरसमजे आसात, पूण ते पयस करपाचो यत्न आमी हांगा करता. तुमचो दर एक दुबाव पयस करपा खातीर ही कार्यावळ मॉडर्न होमिओपॅथीच्या यशस्वी उपचारांची माहिती दिता. तर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग. इश्टानो, ह्या कार्यावळी वरवीं जावपी जागृताय तुम्ही समाजान हेरां कडेन पावोवची अशें आमी तुमकां आवाहन करता. एके भशेन हे आमचे सगळ्यांचे समाजीक कर्तव्य. तेन्ना लक्ष दियात आणि आयकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग. पृथ्वीवरील लोकसंख्या 7 अब्ज. मानवी शरीरामध्ये 70,000 अब्ज पेशी. प्रत्येक पेशीमध्ये डीएनएचं वास्तव्य असतं. जेव्हा डीएनएला धोका पोहोचतो तेव्हा पेशींची बेसुमार वाढ होते, जी कॅन्सर या भयानक आजाराला जन्म घालते. 200 प्रकारचे विविध कॅन्सर जीवनाच्या कोणत्याही टप्प्यात उद्भवू शकतात आणि अकाली मृत्यू संभवतो. दरवर्षी साधारणपणे 1.5 कोटी कॅन्सरचे नवीन रुग्ण आढळतात. शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या रुग्ण कोलमडून जातात. पण मॉडर्न होमिओपॅथी एक सर्वश्रेष्ठ उपचार पद्धती जी कॅन्सरला यशस्वीपणे नियंत्रित करते, कॅन्सरच्या विळख्यातून सोडवते. ते कसे पाहूया आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये. मॉडर्न होमिओपॅथी, सुरक्षा जीवनाची. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटनं अनेक रुग्ण अनेक दुर्धर आजारांवरती मात करून खूप चांगलं आणि सुखदायी असं आयुष्य जगताना दिसत आहेत. या सगळ्याचं श्रेय आहे मॉडर्न होमिओपॅथीचं जे रिसर्च आहे त्याला आणि त्या पाठीमागचे जे श्रम आहेत त्याला. या सगळ्याविषयी आपण चर्चा करत असतो. गेले काही भाग आपण कॅन्सर या दुर्धर आजाराला हात घातलेला आहे आणि मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे प्रभावीपणे या रोगावरती मात करते या सगळ्यावरती आपण चर्चा करतोय. आजही आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सर. सर, कार्यक्रमात तुमचं स्वागत. नमस्कार. नमस्कार. असं मी म्हटलं असं की आपण कॅन्सर या दुर्धर आजाराला हात घातलेला आहे आणि आपण गेले काही भाग याविषयी बोलतोय. त्यामध्ये आपण ब्लड कॅन्सरचे काही प्रकार बघितले, त्याचबरोबर अन्ननलिकेचा कॅन्सर याविषयी आपण बोललो आणि मॉडर्न होमिओपॅथी या सगळ्यावरती कशाप्रकारे प्रभावीपणे काम करते ते आपण पाहिलं. रुग्णांचे अनुभव आपण स्वतः ऐकलेले आहेत आणि कशाप्रकारे ते रुग्ण आज सामान्य जीवन जगण्याच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकतायत हेही आपण पाहिलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून मला तुम्हाला विचारायचं की आपण पुढे जातोय, कॅन्सरचा जो पुढचा प्रकार आहे त्याविषयी मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. गर्भाशयाच्या मुखाचा जो कॅन्सर आहे, जो प्रामुख्याने स्त्रियांमध्ये आढळून येतो, त्याविषयी काय सांगाल? आपण जे आज विचार करणार आहोत तो 2 कॅन्सरचा करणार आहोत. एक तर गर्भाशय मुखाचा कॅन्सर आणि ओव्हरीचा कॅन्सर, ज्याला बीजांड कोश असं म्हटलं जाते. हे दोन्ही कॅन्सरवर आपण आज बोलणार आहोत. बरोबर. गर्भाशय मुखाचा जो कॅन्सर आहे तो मिड एजच्या नंतर होणारा कॅन्सर आहे. म्हणजे प्रामुख्यानं 40 ओलांडल्यानंतर किंवा जास्त कॉमन म्हटलं तर मेनोपॉजल एज नंतर होणारा कॅन्सर हा गर्भाशय मुखाचा कॅन्सर आहे. आणि ओव्हरियन कॅन्सर हा मिडल एजचा म्हणजे 35 नंतर कुठल्याही याला स्त्रीला तो होऊ शकतो. पण काही रुग्ण असे मी उपचार केलेले आहेत त्यांना की ते अर्ली एजेसमध्ये म्हणजे
तरुण म्हणजे साधारणपणे 18-20 वर्षाच्या स्त्री मुलीपासून ते 35 वर्षापर्यंत सुद्धा काही रुग्णांमध्ये ओव्हरियन कॅन्सर बघायला मिळालेले आहेत. नक्कीच. जेव्हा आपण गर्भाशयाचा मुखाचा किंवा तुम्ही म्हणाल तसं ओव्हरियन कॅन्सर विषयी जेव्हा बोलतोय तेव्हा काही काळजी जी आहे ती महिलांमध्ये घेणं अपेक्षित आहे का, किंवा अशा प्रकारे कुठली काळजी घेतली तर जसं आपण म्हणतो की प्रिव्हेन्शन इज ऑलवेज बेटर दॅन क्युअर, तर अशा प्रकारे हा कॅन्सर टाळता येऊ शकतो का महिलांमध्ये? त्यासाठी आपण पहिल्यांदा त्याच्या कारणांच्याकडे जाऊया. नक्की. कारणांच्याकडे जर आपण गेलो तर आपल्या लक्षात येईल की ज्या स्त्रियांनी लग्न केलेलं नाहीत त्या स्त्रियांमध्ये गर्भाशय मुखाचा कॅन्सर कॉमन आहे. दुसरी गोष्ट की मल्टिपल सेक्शुअल पार्टनर असणाऱ्या स्त्रियांमध्ये पण तो कॅन्सर कॉमन आहे. कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्सचा अतिरेकी वापर करणाऱ्या महिलांमध्ये पण तो कॅन्सर कॉमन आहे. ओव्हरियन कॅन्सरचं पण असंच आहे की वरील तिन्ही कारणं त्याला लागू होतात. लग्न न करणं हे पण प्रमुख कारण आहे, किंवा ज्याला एल्डरली लेट मॅरेजेस जे आहेत ते पण एक त्याचं प्रमुख कारण आहे. तर या गोष्टी आहेत, ह्या आपल्या हातातल्या गोष्टी आहेत. समजा लग्न न करणं, त्याला उपाय की लग्न करायला पाहिजे. एल्डरली लग्न करण्यापेक्षा योग्य त्या वयात लग्न करायला पाहिजे. कॉन्ट्रासेप्टिव्ह पिलचा वापर टाळायला पाहिजे आणि मल्टिपल सेक्शुअल रिलेशन्स हे टाळायला पाहिजे. म्हणजे हे आपल्या हातात असणाऱ्या गोष्टी आहेत आणि हे केल्यानंतर आपण त्याचं प्रिव्हेन्शन करू शकतो असं म्हणायला काही हरकत नाही. नक्कीच. आपण जसं आत्ता विषय काढला की मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स असतात किंवा मल्टिपल प्रेग्नन्सीज असतात, अशा वेळेला याचं प्रमाण जे आहे ते कुठेतरी जास्त दिसतं. आजची आपण जे लाईफस्टाईल बघतोय किंवा आजचं जे एकंदर लाईफ स्ट्रक्चर जे आहे त्याच्यामध्ये लिव्ह इन रिलेशनशिपचा जो भाग आहे तो कुठेतरी वाढलेला आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रामुख्याने सातत्याने मेट्रो सिटीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती दिसून येतात. त्यावेळेला मग महिलांनी कुठल्या प्रकारची, कारण तुम्ही म्हणालात की कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्सचा जर का आपल्याला वापर जास्तीत जास्त टाळायचा आहे किंवा मल्टिपल जे पार्टनर्स आहेत त्या गोष्टी जर का टाळायच्या आहेत, तर या प्रकारे जर का विचार केला तर ह्या गोष्टी आपल्याला कशा प्रकारे मग त्याच्या काळजी कशी घेता येईल? आता या सगळ्याचं जर उत्तर द्यायचं झालं तर मी जरा वेगळ्या भाषेत सांगेन. नक्की. गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे. काय सांगितलंय? मध्यम मार्ग सांगितलाय. म्हणजे दर जास्त राईटला जाऊ नका, जास्त लेफ्टला जाऊ नका, सरळ मार्ग. मध्यम मार्ग हा खूप चांगला आहे. न्यूट्रल मध्यम मार्गाने जावं, सगळ्या प्रश्नांचं उत्तर किंवा सगळ्या समस्यांचं समाधान त्यामध्ये मिळेल असं मला वाटतं. नक्की. बरोबर. तुम्ही थोडक्यात चांगला जो आहे तो संदेश याच्यामधून द्यायचा प्रयत्न केलाय. आपण थोडंसं गांभीर्याने ह्याच्याकडे जर का बघितलं, कारण या सगळ्या गोष्टी आल्याच, परंतु ही कारणं तुम्ही जी सांगितली त्या व्यतिरिक्त लक्षणं जी आहेत ती साधारण आपण म्हणजे महिला ज्या आहेत त्या कशा प्रकारे जज करू शकतात? कारण जसं आपण म्हणतो की ब्रेस्ट कॅन्सरच्या स्वरूपात जर का विचार केला तर महिलांना सेल्फ एक्झामिनेशन इज द बेस्ट ऑप्शन त्यांना जो आहे तो आहे दिलेला आहे. परंतु अशा प्रकारच्या कॅन्सरमध्ये महिलांनी कशा प्रकारे जज केलं पाहिजे किंवा त्यांना हे कशा प्रकारे लक्षात येईल की त्यांना हा प्रॉब्लेम होऊ शकतो? पहिली गोष्ट म्हणजे वयाच्या 35 नंतर रेग्युलर आरोग्य तपासण्या करून घ्यायला पाहिजे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर ॲबनॉर्मल लक्षणं दिसली, बरोबर, म्हणजे समजा ज्याला मिड पिरियड स्पॉटिंग म्हटलं जाते, म्हणजे 2 पाळीच्या मधल्या अंतरामध्ये पण जर ब्लिडिंग होत असेल, मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटी जर होत असतील, म्हणजे आपण हे गर्भाशय मुखाच्या कॅन्सर संदर्भात असं होत असेल, पेन्स असतील किंवा बऱ्याच वेळेला पोस्ट कॉयटल ब्लिडिंग म्हणजे शारीरिक संबंध केल्यानंतर जर ब्लिडिंग होत असेल, पेन्स असतील, शारीरिक संबंध केल्यानंतर जर तिथं गर्भाशय मुखाला योनी मार्गामध्ये जर वेदना असतील तर आपण त्या गोष्टीकडे गांभीर्यानं बघायला पाहिजे. पेशंटनं त्या गोष्टीकडे गांभीर्यानं बघायला पाहिजे आणि मग वैद्यकीय तपासण्या ज्या आहेत त्या करून घ्यायला पाहिजेत असं मला वाटतं. वैद्यकीय तपासण्यांचा विषय काढलाय तर मला विचारायचं की ह्याच्या या प्रकारच्या कॅन्सरमध्येही त्याच प्रकारच्या चाचण्या करणं अपेक्षित आहे? चाचण्यांचं जवळपास स्वरूप सारखंच असते की एक तर सिटी स्कॅन करायला पाहिजे किंवा सुरुवातीच्या काळात किंवा सोनोग्राफीमध्ये पण ते गर्भाशय मुखाचा कॅन्सर जज होऊ शकतो. पण जास्त चांगली सिटी स्कॅनची तपासणी आहे. दुसरी पॅप स्मिअर नावाची टेस्ट आहे, जो तिथं स्मिअर घेतला जातो योनी मार्गाच्या गर्भाशय मुखाचा, आणि त्या तपासणीमध्ये पण काही वेळेला कॅन्सरचे सेल दिसतात आपल्याला. आणि तिसरी तपासणी म्हणजे मग सिटी स्कॅन आणि चौथी म्हणजे बायोप्सी. या तपासण्यामधून आपल्याला ते चित्र क्लिअर होऊ शकते. हे जे आपण बोललो ते गर्भाशय मुखाच्या कॅन्सर बद्दल बोललो. ओव्हेरियन कॅन्सर बद्दल जर बोलायचं झालं तर ओव्हेरियन कॅन्सर हा सुरुवातीला कळत नाही. गाठ जोपर्यंत पुरेशी मोठी होत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की या स्त्रीला किंवा तिला स्वतःला पण कळत नाही की बाबा मला काहीतरी कॅन्सर किंवा अशा प्रकारची गाठ असू शकते. बऱ्याच वेळेला काय होतं, हे कॅन्सरचं हे प्रामुख्याने सगळ्याच कॅन्सरमध्ये हे लक्षण आहे की कॅन्सरचं डायग्नोसिस खूप लेट होते. एक्झॅक्टली. रिपीटेडली आपण आरोग्य तपासण्या करत नसल्यामुळं पेशंट, कुठलाही माणूस कशाला विचार करतो लक्षण काय दिसत नाही म्हटलं कोण डॉक्टरला जात नाही किंवा तपासणी करायला नसल्यामुळं रुग्णाला लवकर ते डायग्नोसिस होत नाही. तर ओव्हेरियन कॅन्सरमध्ये काय होतं की पोटाला येणारी सूज बऱ्याच वेळेला लेट स्टेजेसमध्ये आजार जातो आणि पोटामध्ये पाणी होतं, त्याला असायटिस असं म्हटलं जाते. ओव्हेरियन कॅन्सरचं प्रमुख लक्षण आहे. ज्यावेळेला असायटिस होतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला आजार तो आजूबाजूला म्हणजे ओमेंटल रिजन मध्ये तो ओमेंटम मध्ये पसरलेला असतो, पेरिटोनियम मध्ये पसरलेला असतो.
तर पोटाला येणारी सूज, पाणी त्यावेळेला पण बऱ्याच वेळेला म्हणजे त्यावेळेला लेट असते, पण त्यावेळेलाच कळते की मला ओव्हेरियन कॅन्सर झालेला आहे असं. दुसरी गोष्ट तिथं काही वेळेला होणाऱ्या वेदना आणि किंवा मग वेग लक्षणं म्हणजे वॉमिटिंग, अच्छा, लूज टूल्स, बर, अब्डॉमिनल डिस्कम्फर्ट, ह्याच्यावरून पण आपण शंका घ्यायला पाहिजे की बाबा हे काय असू बरोबर शकतं, आहे. रिपीटेडली अशी जर का वेग कारण दिसत आहेत, लक्षणं दिसत आहेत, किंवा काही वेळेला ब्लिडिंग पण, बर, म्हणजे पोस्ट मेनोपॉझल ब्लिडिंग बरोबर. किंवा स्पॉटिंग बिटवीन पिरियड्स, बरोबर. या गोष्टी जर असतील तर आपण असं म्हणू शकतो की ओव्हेरियन कॅन्सरचं हे लक्षण असू शकते. काही वेळेला वेट लॉस बर, बर, आणि भूक कमी होणं, म्हणजे आपण बघितलं की बऱ्याच कॅन्सरमध्ये हे लक्षण कॉमन हो, आहे. common एक तर आहे. लॉस ऑफ ॲपेटाईट, भूक कमी होणं आणि वेट लॉस. नक्की. कॉमन लक्षण. मला वाटतं ही लक्षणं आपण बघितली आहेत, चाचण्याही आपण पाहिलेल्या आहेत. जसं तुम्ही म्हणालात तसं की गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आणि ओव्हेरियन कॅन्सर या दोन्ही विषयी मला तुमच्याशी चर्चा करायची आहे. काही रुग्णही आहेत, त्यांचेही बाईट्स आपण ऐकणार आहोत, परंतु इथे वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आणि ओव्हरियन कॅन्सर याविषयी बोलतोय. अशाच प्रकारच्या एका रुग्णाची बाईट किंवा त्यांचा अनुभव आपण प्रत्यक्ष त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. आमच्या या रुग्णाची वैयक्तिक कारणास्तव ओळख सुरक्षित ठेवण्यात येत आहे. मला गर्भाशयाचा कॅन्सर झाला. त्याआधी मला पिरियड्सचा म्हणजे मासिक पाळीचा त्रास व्हायचा आणि माझं वय वर्ष 49. मला असं म्हणजे नात्यातल्या वगैरे लोकांनी सांगितलं की पाळी आता जायची असेल म्हणून तर त्रास होत असेल. मग ॲलर्जीसारखं काहीतरी झालं, काय खाल्लं होतं का माहीत नाही, पण अंगावर असं काळपट डाग, खाज यायला लागले. असं म्हणजे स्किन स्पेशलिस्टकडे गेले. त्यांची 2-3 वेळा ट्रीटमेंट घेतली तर ते काय बरंच होत नव्हतं. मग नंतर लघवीच्या ठिकाणी मला अशी समजली की गाठ खाली उतरली आहे आणि मी लगेच गायनेककडे गेले आणि त्यांनी मग तपासलं वगैरे. त्यांनी मग लगेच सांगितलं की बायोप्सी वगैरे करावं लागेल. मग रक्त चेक वगैरे केला, बायोप्सी सगळं त्या ट्रीटमेंट घेतल्या आणि ते निदान झालं की ते गर्भाशयाचंच कॅन्सर होतं. आणि नंतर मग त्यांनी सांगितलं की लगेच तुम्ही केमोथेरपी घ्या. मग आम्ही विचार केला की काय करावं. केमोथेरपी म्हणजे ऐकून असं माहिती होतं की भरपूर त्रास होतो वगैरे. माझ्या मिसेसला सर्विक्स आणि ओव्हरीचा कॅन्सर झाल्याचं मार्च 2015 मध्ये निदान झालं. त्यानंतर ज्या डॉक्टरांकडे आम्ही ट्रीटमेंटला गेलो होतो त्यांनी केमो घ्या आणि मग आपण ऑपरेशन करू असं मला सजेस्ट केलं होतं. पण त्याचवेळी मी डॉक्टरांची मुलाखत साम टी व्हीवर ऐकली होती.
त्यामुळे मी म्हटलं की आपण अजून एकदा पहिला माने सरांकडे जाऊ, होमिओपॅथीची औषधं घेऊ, 1 महिना त्यांची ट्रीटमेंट पाहू आणि जर आपल्याला रिझल्ट चांगला मिळत असेल तर मग या केमो घ्यायची गरज नाही. ह्या उद्देशाने मी माने सरांकडे औषधासाठी आलो. त्यानंतर मग मिस्टरांनी सांगितलं की आपण विजयकुमार माने या डॉक्टरांचं ट्रीटमेंट घेऊया. त्यांनी मला चांगलाच धीर दिला आणि त्यांनी मला सांगितलं की हे तुमचं आहे ते होऊन जाईल, वर्षभरात क्लिअर होऊन जाईल पूर्ण. त्याप्रमाणे म्हटलं सर मला तुम्ही औषधं घेतल्यानंतर मला तरी कळलं पाहिजे की तुमची औषधं चालतात की नाही. पण सर म्हणाले ठीक आहे, तुम्ही 1 महिन्यानंतर सोनोग्राफी करा म्हणजे तुम्हाला ते कळेल. पण औषध घेतल्यानंतर एक 10-15 दिवसांनीच मला मिसेस औषध घ्यायला लागली. त्याच्यानंतर तिला लगेच पॉझिटिव्हनेस तिच्या शरीरामध्ये मला जाणवायला लागला 10-15 दिवसानंतरच. त्यानंतर मी महिना झाल्यानंतर जेव्हा रिपोर्ट्स काढले तर ते बऱ्याच अंशी कमी झालेलं मला दिसून आलं. म्हणून मी डॉक्टरकडे परत दाखवलं. डॉक्टर म्हणे औषध आपली व्यवस्थित चाललेली आहेत. विश्वास बसणार नाही की लगेचच म्हणजे एवढं 2 महिन्यातच ते गाठ म्हणजे एवढं कमी झाली. पण तरी सगळं मी करत होते घरातल्या घरात, कारण मुलं कॉलेजात जाणारी, त्यांच्या वेळा आहे ते आराम वगैरे असायचंच. आणि जे डॉक्टरांनी सांगितलं होतं की औषधं वगैरे प्रत्येक 2-2 तासांनी घ्यायची आहेत आणि लिक्विड फॉर्ममध्ये, त्यामुळे मला ते म्हणजे बरं वाटलं की केमोथेरपी न घेता म्हणजे असं खूप बरं वाटलं. होमिओपॅथिकसुद्धा चांगली म्हणजे औषधं असतात ऐकून पहिली म्हणजे माहिती होती, पण ती एवढी लागू पडतील ह्या मोठ्या दुर्धर आजार असतो आणि म्हणजे बरेच पेशंट असे ऐकले आहेत आणि म्हणजे असं ती लोक का नाही वळत असं आता म्हणजे वाटायला लागलं. मिसेसला ओव्हरीची आणि सर्व्हिक्सची जी गाठ होती, सर्व्हिक्सची गाठ ही औषधामध्ये पूर्णतः निघून गेली. जी 4 सेंटीमीटर × 4 सेंटीमीटर 4 सेंटीमीटरची जी होती ती पूर्णतः निघून गेली. आणि ओव्हरीला जी गाठ होती ती 10 सेंटीमीटर × 9 सेंटीमीटर 8 सेंटीमीटर ह्या गाठीपैकी आता जे रिपोर्ट्स काढले सोनोग्राफीचे त्यामध्ये ती आता 4 सेंटीमीटर × 3 सेंटीमीटर × 3 सेंटीमीटर अशी राहिलेली आहे. आणि डॉक्टरांनी असं सांगितलं की ही पण लवकरात औषधाने लवकरात लवकर निघून जाईल. तर ह्या होमिओपॅथीचा औषधाचा चांगला उपयोग माझ्या मिसेसला झालेला आहे. तर इतर जे रुग्ण आहेत की जे कॅन्सरने पीडित आहेत तर त्यांना मी असं सांगू इच्छितो की मला जसं ह्या होमिओपॅथी औषधाचा फायदा झालेला आहे तसाच फायदा तुम्ही पण करून घ्यावा. मला असं वाटतं की ॲलोपॅथीची औषधं घेतल्यानंतर किंवा केमो घेतात, ॲलोपॅथीमध्ये केमो घेऊन ऑपरेशन करून रुग्णाला फार त्रास होतो. तर जी मी औषधं माने सरांकडून होमिओपॅथीची घेतली त्यामुळे रुग्णाला कोणताही त्रास होत नाही. रुग्ण घरी बसल्या म्हणजे ती औषधं घेऊ शकतो आणि आपलं नॉर्मल जे लाईफ आहे तर घरच्या घरात माझ्या मिसेसच्या ह्याच्यावरनं मी सांगतो की घरच्या घरातली आपली सर्व कामं तो व्यवस्थितरित्या करू शकतो. त्याला कुठे बाहेर जाण्याची गरज नाही. यात कोणत्याही प्रकारचा रुग्णाला त्रास होत नाही. रुग्ण घरातल्या आणि आता माझी मिसेस व्यवस्थित नॉर्मल लाईफ जगते. तर आता आपण ज्या रुग्णांचा बाईट ऐकलेला आहे त्याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं आहे की चमत्कारिकरित्या मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचाराच्या माध्यमातून गर्भाशयाच्या मुखाचा आणि ओव्हरियन कॅन्सर हे दोन्ही प्रकारचे कॅन्सर कशा प्रकारे त्याच्यामध्ये सुधारणा झालेली आहे आणि त्याचाच आढावा आपण घेणार आहोत रिपोर्ट्सच्या माध्यमातून. मार्च 2015 मध्ये पोटाचा असह्य त्रास झाल्यामुळे तज्ज्ञांद्वारे तपासणी केली गेली. रिपोर्टनुसार त्यांच्या गर्भाशय मुखाला आणि अंडाशयाला कॅन्सरच्या गाठींचं निदान झालं. गर्भाशयाच्या मुखाला आणि बीजांडाला कॅन्सरच्या जाड गाठी होत्या. त्यामुळे त्यांना पोटात सूज होती, जेवण जात नव्हतं, अशक्तपणा आणि प्रचंड वेदना होत्या. रुग्ण चालू फिरू शकत नव्हता, झोपून राहावं लागत असे. त्यांना शस्त्रक्रिया, किमोथेरपी आणि रेडिएशनचा पर्याय दिला गेला होता. परंतु त्यांनी या पर्यायाकडे न जाता मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांना सुरुवात केली. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांचा तात्काळ परिणाम दिसू लागला. एप्रिल 2015 मधल्या रिपोर्टनुसार कॅन्सरच्या गाठींचा आकार कमी होऊ लागल्याचं दिसून आलं. त्यांच्या वेदना कमी झाल्या, त्यांचं झोपून राहणं बंद झालं, त्या चालू फिरू लागल्या. मे 2015 मध्ये गाठींच्या आकारात लक्षणीय घट दिसून आली. रुग्णाचा आत्मविश्वास वाढला, तसंच शारीरिक अवस्थेमध्ये मोठी सुधारणा झाली. पुढे त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरूच ठेवले. परिणामतः एका वर्षात रुग्णाच्या कॅन्सरच्या गाठी 99% कमी झाल्या. 8 फेब्रुवारी 2016 मधल्या रिपोर्टनुसार हे सिद्ध झालं. आज या रुग्ण अतिशय सामान्य जीवन जगत आहेत. कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे हे शक्य झालंय. तर अशा प्रकारे या रुग्णाचा अनुभव आपण ऐकलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांचे रिपोर्ट्सही पाहिलेले आहेत आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीनंतर कशा प्रकारे हा आजार कमी होत चाललेला आहे हे आपण प्रत्यक्ष बघितलेलं आहे. ही संपूर्ण केस कशा प्रकारची होती आणि कशा प्रकारे मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार यांना लागू पडलेले आहेत या सगळ्याविषयी आपण सरांकडूनही जाणून घेणार आहोत. परंतु इथे वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा.
7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न योग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तसं ब्रेकवर आपण जाण्यापूर्वी जी बाईट ऐकलेली आहे, जो अनुभव ऐकलेला आहे, ह्या रुग्णाला दोन्ही प्रकारचे कॅन्सर्स होते आणि त्याच्यावरती आपण अशी उपचार पद्धती केल्यानंतर जे रिझल्ट्स दिसले, त्यांचे रिपोर्ट्स आपण प्रत्यक्ष बघितलेले, त्याच्यामध्ये खूप सुंदर अशी सुधारणा झालेली बघितलेली आहे. या सगळ्याविषयी काय सांगाल? केस तुमच्यासाठी किती आव्हानात्मक होती? आपण थोडंसं सुरुवातीपासून बोलूया. गर्भाशय मुखाचा कॅन्सर आणि ओव्हरियन कॅन्सर ह्या दोन्ही कॅन्सरना कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये काय उपचार आहेत ते आपण बोलूया. गर्भाशय मुखाच्या कॅन्सरला जनरली रेडिएशन दिलं जातं आणि रेडिएशन नंतर त्याला काही सर्व्हायवल लाईफ मिळतं पेशंटला त्यानंतर. किंवा काही वेळेला असं पण दिसून येतं की रेडिएशन दिल्यानंतर आजार आजूबाजूला पसरायला सुरुवात होते. बरोबर आहे. रेडिएशन घेणं ही साधारणपणे पेनफुल आहे. 30 ते 33 रेडिएशन किंवा काही वेळेला 35 रेडिएशन पण दिली जातात. त्यामध्ये ब्रॅचिथेरपी नावाची थेरपी पण म्हणजे जास्त याचं रेडिएशन पण दिलं जातं. बरोबर. हे सगळं वेदनादायक आहे पेशंटला ही गोष्ट. ओव्हरियन कॅन्सरकडे पुन्हा वळालो आपण तर ओव्हरियन कॅन्सरमध्ये काय होतं की CA-125 नावाचा जो हे आहे घटक आहे तो वाढलेला दिसतो. त्यामध्ये CA-125 ची लेवल खूप हाय असते. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आपण सांगितली की पोटामध्ये पाणी होतं, पोटाला सूज येते, उलट्या आणि अशी अब्रप्ट लक्षणं दिसून येतात. बरोबर. यामध्ये कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये एकतर केमोथेरपी घेणं आणि त्या गाठीची साईज कमी करणं आणि नंतर ऑपरेशन करणं. बरोबर. बऱ्याच वेळेला ऑपरेशन करताना हिस्टेरोसल्पिंगोओपरेक्टॉमी म्हणजे गर्भाशय, बीजांड वाहिन्या आणि बीजांड कोश हे सगळंच काढून टाकलं जातं. बरोबर आहे. ही वेदनादायक गोष्ट आहे, खर्चिक गोष्ट आहे, पेशंटला त्रासदायक गोष्ट आहे. आपल्या उपचार पद्धतीमध्ये यापैकी काहीही केलं जात नाही. ना की ओव्हेरियन कॅन्सरमध्ये, ना की गर्भाशय मुखाच्या म्हणजे सर्व्हायकल कॅन्सरमध्ये. बरोबर. आपण ज्या रुग्णाची बाईट आता बघितली, या रुग्णाला दोन्ही गोष्टी होत्या. आपण बघितलं की एक तर गर्भाशय मुखाचा कॅन्सर होता आणि ओव्हेरियन कॅन्सर पण होता. सर्व्हिसचा जो कॅन्सर होता त्याची साईज साधारणपणे 3.9 सेंटीमीटर गुणिले 4.6 सेंटीमीटर गुणिले 3.9 सेंटीमीटर एवढी मोठी गाठी सर्व्हिसला होती. आणि ओव्हरीला 9.4 सेंटीमीटर गुणिले 8.5 सेंटीमीटर गुणिले 9.5 सेंटीमीटर साधारणपणे 761 क्युबिक सेंटीमीटर म्हणून आपण एवढी गाठी दिसून येते. बरोबर. साधारणपणे आपल्या 3 महिन्याच्या उपचारानंतर जर रुग्णाला आराम तर पहिल्या महिन्यापासूनच मिळाला. बरोबर. जसं 3 महिन्याच्या उपचारानंतर ज्यावेळेला आपण रिपोर्ट काढले त्यावेळेला आपल्याला सर्व्हिक्सची गाठ ही पूर्णपणे गेलेली दिसून आली. अरे वा. आणि 7 महिन्याच्या उपचारानंतर आज आपण पाहिलं की 42 क्युबिक सेंटीमीटर एवढी गाठ आता शिल्लक आहे. सर्व्हिसची गाठ तर गेलेली आहे. रुग्ण ज्या वेळेला पहिल्यांदा आपल्याकडे आला म्हणजे वास्तवामध्ये रुग्ण आपल्याकडे आलेला नव्हता. रुग्णाचे हजबंड मिस्टर आपल्याकडे आलेले होते, त्यांचा पण इंटरव्ह्यू मध्ये आहे. बरोबर. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं आपल्याला की रुग्ण हा झोपून गेलेला आहे, उठू शकत नाही कारण पोटाला सूज भरपूर आहे आणि चालू शकत नाही. अनबिरेबल लाईफ झालेलं आहे पेशंटचं, बिअर करू शकत नाही हे आपल्याला सांगितलं होतं. रिपोर्ट आणले, रिपोर्ट दाखवले आपल्याला, आपण औषधं चालू केली आणि ड्रामॅटिकली म्हणू आपण
साधारणपणे 1.5 महिन्यानंतर पेशंट उठून बसून चालायला लागला. अरे वा, दुसऱ्या महिन्या अखेर बाई त्या मार्केटमध्ये मार्केटिंग करायला लागल्या. क्या बात आहे. ते मला वाटतं त्याच्या ह्याच्यामध्ये पण त्यांनी हो, सांगितलेलं आहे. सांगितलं त्यांनी. आणि आज त्या पूर्णतः नॉर्मल लाईफ जगतात. वा, आपण बघितलं की गाठ एवढ्या प्रकारे कमी आलेली आहे, म्हणजे त्या येणाऱ्या काही काळामध्ये पूर्ण बरे होते. सर्व्हिसचा कॅन्सर तर त्यांचा गेलेला आहे. हा फरक कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये आणि मॉडर्न होमिओपॅथीमध्ये हा फरक आहे. खरं. आणि हे मी अभिमानाने सांगू शकतो नक्की. की अशा केसेसमध्ये विदाउट हॉस्पिटलायझेशन, हो. विदाउट केमोथेरपी, विदाउट रेडिएशन, हो. विदाउट सर्जरी आपण ह्या गोष्टी करू शकतो. नक्कीच. मला वाटतं खूप मोठा हा असा अनुभव आहे आणि तुम्ही म्हटलं तसं अत्यंत क्रिटिकल केस होती, परंतु मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीमुळे जसं तुम्ही म्हणालात तसं की आज ही रुग्ण नॉर्मल आयुष्य जगते. आणखी एक गोष्ट सांगायची राहिली बोला की ना. त्या रुग्णाला त्यावेळेला असायटिस होता, म्हणजे पोटात हो, पाणी पाणी होतं. झालं होतं. ते पाणी सुद्धा महिना 2 महिन्यामध्ये, कारण रुग्ण चालायला लागला म्हणजे पाणी गेलं. बरोबर. 2 महिन्याच्या उपचारानंतर आपल्याला पोटातलं पाणी सुद्धा गेलेलं म्हणजे तेही दिसून आलेलं काढायला आहे. लागलं नाही. विदाउट काढायला लागलेलं नाही. रेडिएशन, केमोथेरपी, सर्जरी काहीही न न करता. करता. नक्कीच मला वाटतं हेच सगळ्यात मोठं मॉडर्न होमिओपॅथीचं यश आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण कॅन्सरविषयी बोलतोय, गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरविषयी बोललेलो आहे. गर्भाशयाच्या कॅन्सरविषयीही मला तुमच्याशी बोलायचं आहे, परंतु आज तुम्ही इथे आलात आणि या विषयावर एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात आत्ता इथेच थांबणार आहोत. पुढच्या भागामध्ये आपण असेच काही नवीन रुग्ण, त्यांचे अनुभव आणि मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती या सगळ्याविषयी बोलणार आहोत. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने हांणी कॅन्सर दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर दुयेसाचेर आनीकय मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.